नमस्कार. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचो मुख्य खबरो. गुरुवार 20 ऑगस्ट 2020 या दिवसाक कोंकणी मान्यता दिवस साजरा जातलो. कारवारात जाल्ल्या SSLC परीक्षेत कुमार संदीप शेट्टी यांका कोंकणी विषयात 93% गुण. SSLC परीक्षा मंडळाच्या चुकीनंतर 140 विद्यार्थ्यांलो निकाल. कृष्णानंद शेट्टी हेमगेल घरात हॉर्नबिल पक्षी. पावस कमी जालो जाल्यार नुकसान जावचे थांबते ना. पायपलाईन कन रस्तो झालो वाईट. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 131 लोक कोरोना पॉझिटिव्ह. कर्नाटक कोंकणी साहित्य अकादमी आणि कुमटाची कोंकणी परिषद गुरुवार 20 ऑगस्ट 2020 या दिवसाक कोंकणी मान्यता दिवस साजरा करतले. ज्या दिवसाक कोंकणी भाषेक घटनात्मक मान्यता मिळली. कुमटाच्या नादश्री कला केंद्र सभागृहात सकाळी 11 वाजता आमदार दिनकर शेट्टी हेमगेल हातीन उद्घाटन जातले. कोविड-19च्या नियमानुसार हा कार्यक्रम खूप सरळ रीतीन जातलो. या वेळार तालुक्यातल्या सगळ्या कोंकणी समाजाच्या वतीन श्री शांताराम सिद्धी हेमगेलो सन्मान जातलो म्हण अकादमीचे सदस्य चिदानंद भंडारी यांनी सांगला. 2020 झाल्ल्या SSLC परीक्षेत कोंकणी विषयाक कारवारचो हिंदू हायस्कूलचो विद्यार्थी कुमार संदीप शेट्टी हे 93% गुण मिळवून कारवार तालुक्यात पहिलो आयलो. त्यांका कारवार कोंकणी न्यूज चॅनला कडल्यान अभिनंदन. SSLC परीक्षा झाल्यानंतर बी 140 विद्यार्थ्यांलो निकाल सगळ्या विद्यार्थ्यांबरोबर येऊ नाशिल्लो. त्या निमित्ती विद्यार्थ्यां भितर चिंता निर्माण झाली. जाल्यार आता SSLC परीक्षा मंडळान 140 विद्यार्थ्यांलो निकाल जाहीर केल्यानंतर विद्यार्थ्यांक मन शांत झाले आसा. हाचे पहिले हुळगाव SSLC परीक्षा केंद्रा भितर बाळणी, केरवडी, हळगाव आणि इतर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. जाल्यार थोडे विद्यार्थी इंग्लिश, विज्ञान आणि हिंदी विषया भितर गैरहजर म्हण SSLC परीक्षा मंडळान जाहीर केले. तुतू भितर जेवढ्या भागातले बीन काही विद्यार्थी आशिल्ले. तेजे नंतर DDPI हरीश गावकर हेमी विद्यार्थ्याला आक्षेपा लागून परीक्षा मंडळाक पत्र भरले. तसेच हळियाळचे आमदार RV देशपांडे हेमी बीन या संबंधात पत्र भरले. त्यानंतर थोड्या दिवसा भितर SSLC परीक्षा मंडळान 140 विद्यार्थ्यांलो निकाल जाहीर केलो. अंकोला भितर होनेकरी ग्रामात कृष्णानंद शेट्टी हेमगेल घरात गेले 6 महिन्यापासून दिवसातल्यान 3 वेळा सकाळी दनपारा सांजेक हॉर्नबिल पक्षी येते असतात. आणि हॉर्नबिल पक्षी येऊन घेऊन घर मालकाबरोबर खेळतात, त्यांच्या बरोबर नाचतात आणि तुम्ही जे दितात ते खातात. तसेच तेमगेल्या भुरग्याबरोबर बी खेळतात. आणि हे पळोवन घेऊन आजूबाजूचे गावचे लोक तेमगेल्या घराकडे येऊ लागतात. कन्नड भाषेत ह्या हॉर्नबिल पक्षाक मंगट्टे म्हणतात. हॉर्नबिल पक्षी शरीराच्या आकारान खूप व्हड असता आणि त्याची पेक्षा तेमगेली चोच बीन व्हड रावता. उत्तर कन्नडा भितर हॉर्नबिल पक्षाचे 4 जाती असतात. तुतू भितर ह्यांका ग्रेट इंडियन किंवा ग्रेट पाईड हॉर्नबिल म्हणतात. पावस कमी जालो जाल्यार नुकसान जाते अजूनही थांबते ना. गेल्या 8 दिवसाकडे जाले पावसान आणि वाऱ्यान घर कोसळून पडिल्ले असतात. आजपर्यंत मिळील माहितीनुसार हळियाळात 11, येल्लापूर 3, कुमटा 2, भटकळ, दांडेली, शिरशी, सिद्धापूर 1 घर मोडून पडलात. या वर्षात आजपर्यंत 300 घरा अर्धवट मोडून पडलात आणि 34 घरा पुऱ्या प्रमाणात मोडून पडलात. हळियाळा भितर पाईपलाईन करताना रस्तो वाईट जाऊन गेला. हळियाळ तालुक्या भितर राज्य महामार्गा बाजून पाईपलाईनाचे काम चालू असा. त्याक लागून रस्त्या बाजून आशिल्ले गटारे पुरून गेलात. त्याचो परिणाम पावसाच्या उदक रस्त्याचेर येऊ लागला आणि रस्तो पुराय वाईट झाला. तसेच गेल्या 8 दिवसाकडे मुसळधार पावसान रस्त्याचो डांबर पुराय वर येऊ लागला आणि याच्या गाड्याक खूप प्रॉब्लेम जाऊ लागला. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 131 लोक कोरोना पॉझिटिव्ह मिळाले आणि 133 लोक बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. आज कारवारात 2, अंकोला 13, कुमटा 6, भटकळ 12, शिरशी 13, सिद्धापूर 5, येल्लापूर 18, मुनगोड 33, हळियाळ 22, जेवढा 1 कोरोना पॉझिटिव्ह मिळाले. आणि कारवारात 5, अंकोला 2, कुमटा 49, भटकळ 47, शिरशी 8, सिद्धापूर 1, मनगोड 6, हळियाळ 14 आणि जेवढा 1 लोक बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. आजपर्यंत जिल्ह्या भितर 3579 लोक कोरोना पॉझिटिव्ह मिळाले. तुतू भितर 2666 लोक बरे जाऊन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. 35 लोक मरण पावले आणि 878 लोक हॉस्पिटलात अजूनही उपचार घेते असतात. इतल्यान हे कारवार कोंकणी बातमीपत्र हांगाच सोंपता. घरात रावात, स्वस्थ रावात आणि कोरोनापासून दूर रावात. व्हिडिओ सबस्क्राईब करा. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे पुरा व्हिडिओ अपडेट मिळण्यासाठी कारवार कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.